काय म्हणू आता, इंटरमिजिएट ची ज्योमेट्री तुम्हाला मी शिकवलेली ती पूर्ण झालेली आहे, पण त्याच्यामधलाच दुसरा विभाग म्हणजे घनभूमिती। तुम्हाला मी दाखवते इथे, इथे काही दिलेले आहे सिलेंडर, कोन या प्रकारे, पिरॅमिड, आणि ह्या पिरॅमिडचं साईड इलिव्हेशन, फ्रंट इलिव्हेशन आणि बेस कसा काढायचा हे तुम्हाला मी दाखवणार आहे। आणि त्याप्रमाणे दोन तीन उदाहरणं मी तुम्हाला दिल्यानंतर, सोडून दाखवल्यानंतर तुम्ही स्वतःहून सगळं हे करायला शिकणार आहात। तेव्हा पुस्तक समोर ठेवायचं आणि मी जसं करते तसं पाहायचं। सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला दाखवणार आहे पायरी कशी करायची आहे ते दाखवणार आहे मी तुम्हाला। तर याला म्हणतात फ्रंट इलिव्हेशन, साईड इलिव्हेशन आणि बेस। तर बघूया, सुरुवात करूया। आता आपण काढणार आहोत समोरून बाजूने आणखीन कोन। तुम्हाला पहिला प्रश्न मी दाखवणार आहे कोन, याची उंची दिलेली आहे, पायाचा व्यास दिलेला आहे म्हणजे बेस दिलेला आहे 4 सेंटीमीटर आणि त्याची लेंथ दिलेली आहे 3 सेंटीमीटर। ओके, तर सगळ्यात पहिल्यांदा आपण एक सरळ स्ट्रेट लाईन काढून घेणार आहोत, सरळ रेषा काढून घेणार आहोत अशा प्रकारे। या रेषेला काही नाव वगैरे द्यायचं नाही। आता आपल्याला बेस करायचं आहे, कोन आपण करतो आहे, शंकू त्याला म्हणतात मराठीमध्ये, आणि इंग्लिशमध्ये त्याला कोन असं म्हणतात। तर याचं कोनचं 4 सेंटीमीटर त्यांनी पाया दिलेला आहे, व्यास दिलेला आहे। तर इथून या रेषेपासून आपल्याला काही अंतर सोडून 2 सेंटीमीटर मी अंतर सोडते दोन्ही बाजूने, आणि खाली एक त्याला समांतर रेषा आखून घेते। किती सेंटीमीटर? 4 सेंटीमीटर। आपल्याला किती बेस सांगितलेला आहे? 4 सेंटीमीटर। तर 4 सेंटीमीटरचं आपण काय काढायचं आहे? स्क्वेअर काढणार आहोत, बरोबर 4 सेंटीमीटरचं आपण स्क्वेअर काढणार आहोत। बघा, अशा प्रकारे आपला हा स्क्वेअर झालेला आहे। आता याच्या आतमध्ये कोन, कोणाचा जो खालचा बेस असतो हा सर्कलमध्ये असतो, त्यामुळे आपल्याला सर्कल काढायचं आहे। तर सर्कल काढताना आपण पहिल्यांदा ही ए बी सी डी हा जो चौकोन आहे, सी आणि डी, याची सी डी जी बाजू आहे, सी आणि डी जी बाजू आहे, ही आपण दुभागणार आहोत किंवा आपण बायसेक करणार आहोत अशा प्रकारे। त्याचप्रमाणे आपण डी आणि बी ही रेषासुद्धा आपण बायसेक करणार आहोत म्हणजे दुभागणार आहोत अशा प्रकारे। आणि हे दोन पॉईंट आपण जॉईंट करणार आहोत, का माहिती आहे का? कारण आपल्याला रेडियस मिळायला पाहिजे आणि आपल्याला सर्कल काढता आला पाहिजे। आता तुम्हाला ओ आणि ई हे काय मिळालेले आहे? रेडियस मिळालेली आहे। एवढ्या त्रिज्येने तुम्हाला काय करायचं आहे? बेस तयार करायचं आहे, म्हणजेच कोन सर्कल तयार करायचं आहे। तुम्हाला सर्कल काढून घ्यायचं आहे, हे पहा अशा प्रकारे। आता हा झाला कोणाचा बेस, त्याला काय म्हणतात? कोणाचा बेस। आता तुम्हाला फ्रंट इलिव्हेशन आणि साईड इलिव्हेशन करायचं आहे, आणि त्याची उंची दिलेली आहे। किती उंची दिलेली आहे? 3 सेंटीमीटर। तर 3 सेंटीमीटर आपल्याला इथे पॉईंट मिळालेलाच आहे, बरोबर। आपण 3 सेंटीमीटर इथे वाढवणार आहोत या प्रकारे, असं वाढवल्यानंतर। आता तुम्ही म्हणाल की 3 सेंटीमीटर वाढवल्यानंतर आपण सी आणि डी इथून आपण एक पॉईंट घेणार आहोत, त्याचप्रमाणे या बाजून एक पॉईंट घेणार आहोत, आणि आपण याचं फ्रंट एलिव्हेशन म्हणजे समोरून दिसणार, समोरून कोण कसा दिसतो, तुम्हाला एखादी वस्तू तुम्हाला ठेवली तर ती समोरून कशी दिसते आणि साईडनी कशी दिसते याचं, याला म्हणतात सॉलिड ज्योमेट्री, आणि याचं तुम्हाला चित्रीकरण करायचं असतं। आता बघा, साईड एलिव्हेशन करताना मी कुठून कंपॉस ठेवलेले? या बाजूने। मी कंपॉस हलवणार नाही आहे,
मी परत मिडलला ठेवलेली आहे आणि तसंच कंपोस्टचं टोक तिथेच आहे आणि मी परत तिसरा राऊंड घेतलेला आहे. आता इथून या मध्यातून आपल्याला 3 सेंटीमीटर वरती वाढवायचं आहे. 3 सेंटीमीटर वाढवल्यानंतर हे दोन पॉइंट तुम्ही नाव द्या एफ जी, आपण जॉईंट केलेले आहेत आणि ही या प्रकारे तुमचं फ्रंट इलेवेशन म्हणजे समोरून आणि साईड इलेवेशन म्हणजे बाजूने ही वस्तू तुम्हाला समोरून कशी दिसते आणि बाजूने त्याप्रमाणे आपण कोणाचं उद्वेक मराठीमध्ये उद्वेक्षेप आणि अनुविक्षेप केलेलं आहे. पहा बेस अशा प्रकारे. आता मी दुसरं तुम्हाला सोडून दाखवणार आहे जे परीक्षेला सतत येतं. बघा सिलेंडर, याला काय म्हणतात सिलेंडर. आता हे सिलेंडर मी तुम्हाला करून दाखवणार आहे म्हणजे तुम्हाला हे जे आहे हे करण्यासाठी सोपं जाईल आणि ते तुम्ही घरी कराल. याप्रमाणेच मी एक सरळ रेषा आखून घेणार आहे. याच्या खाली आता सिलेंडरमध्ये त्यांनी दंडगोल मराठीमध्ये म्हणतात त्याला. आता सिलेंडरचं कसं काय समोरून आणखीन बाजूने दिसतं याचं जे माप दिलेलं आहे सिलेंडरचं माप त्यांनी दिलेलं आहे 6 सेंटीमीटर सिलेंडर उंचीचा आहे. तर सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे मी 2 सेंटीमीटर अंतर सोडणार आहे आणि त्यांनी त्याचा बेस जो सांगितलेला आहे त्याचं दंडगोल जो सांगितलेला आहे हा 4 सेंटीमीटर आहे. म्हणजे मगाच्याचसारखं आपल्याला 4 सेंटीमीटरचा एक स्क्वेअर आखून घ्यायचा आहे. मगाचीच प्रोसिजर आहे आणि त्याप्रमाणे आपण 2 रेषा हे करून त्याची त्रिज्या मिळवणार आहोत किंवा रेडियस मिळवणार आहोत. अशा प्रकारे आपण 4 सेंटीमीटरचा हा स्क्वेअर आखलेला आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण ए बी आणि सी डी नावं द्यायला विसरू नका. म्हणजेच ते आकृती किंवा ते समजे सोडवलेलं आहे तुम्ही तो दिसायलाही छान दिसणार आहे किंवा चांगला दिसणार आहे. त्यामुळे अशा प्रकारे मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण 2 बाजू दुभागणार आहोत किंवा डिवाइड करणार आहोत. हे पहा ही पहिली बाजू आणि ही दुसरी बाजू आपण डिवाइड केलेली आहे. मध्य मिळालेला आहे आपल्याला ओ आणि ही रेडियस मिळालेली आहे. या त्रिज्येने आपण किंवा ही रेडियस घेऊन आपण मगाच्यासारखाच स्क्वेअर करणार आहोत, सॉरी सर्कल करणार आहोत. हा झाला सिलेंडरचा बेस, याला दंडगोल असं म्हणतात मराठीमध्ये. हा बेस झालेला आहे. आता याची उंची आपल्याला किती दिलेली आहे 6 सेंटीमीटर. मग ए वरून इथे मार्क करायचं आहे, बी वरून इथे मार्क करायचं आहे आणि ही उंची वाढवायची आहे 6 सेंटीमीटर. इथून 6 सेंटीमीटर आपल्याला ही रेषा वाढवायची आहे आणि हा झाला तुमचा समोरून म्हणजे उद्विक्षेप, त्याला फ्रंट इलेवेशन असं म्हणतात. त्याचप्रमाणे आता मी साईडचं पण मी तुम्हाला दाखवणार आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे मी कंपोस्टचं टोक हलवणार नाही आहे. हा पहिला सर्कल आणि हे शेवटचं सर्कल, कारण आपल्याला मिडल काढायचं नाही आहे त्याचा. त्यामुळे आपण फक्त आपल्याला साईड इलिव्हेशन आणि फ्रंट इलिव्हेशन काढायचं आहे. 6 सेंटीमीटरवरून आपण उंची वाढवलेली आहे 6 सेंटीमीटर. बघा सेम टू सेम सर्व साईड इलेवेशन फ्रंट इलेवेशन आणि याला म्हणतात दंडगोल किंवा सिलेंडर. ओके,
आता अशा प्रकारे तुम्ही बाकीचे पण सम करायचे आहेत घरामध्ये अगदी दिलेले आहेत त्याप्रमाणे. पुढच्या वीक्सच्या काही गोष्टी शिकवणार आहे.